राजकीय पक्षाच्या दबावामुळे त्याला परत बाहेर काढलेलं. मला असं वाटतं जर पोस्कोचा गुन्हा दाखल केलेला तर पोलिसांना कुठली कलम लावायची हे चांगली माहिती आहे. जर पोलिसांनी जर तशीच कलम लावली तर त्याला बाहेर जामीन पण भेटला नसता. आणि आता आज सगळे आम्ही यंत्रणा हलवल्यानंतर, सन्माननीय अविनाश जाधव साहेबांनी वरपासून खालपर्यंत सगळ्या लोकांना हलवल्यानंतर, काही सिक्रेट गोष्टी पण कलेक्ट केल्यानंतर जेव्हा आरोपीला आज काल अटक केलं तर कुठल्या बेसवर केलं? काय सांगतात की दुसरे आरोप अजून कुठला गुन्हा केला त्यांनी? मला असं वाटतं हाच एक गुन्हा खूप मोठा होता आणि त्याला सुटका द्यायला नाही पाहिजे होती. आज महिला वर्ग, सर्वपक्षीय महिला सगळ्या इकडे जमा झालेत. तुम्ही माणूस कुठल्या पक्षाचा आहे बघू नका, त्यांनी गुन्हा केलाय ते बघा. आणि त्याला आम्ही सर्व पक्षीय सगळेजण मिळून शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि त्याला आता ज्या खोट्या खोट्या ज्या बातम्या येतात फेसबुक पासून इंस्टा पर्यंत की आम्ही त्याला अटक केला, तर ती गोष्ट तुम्ही खूप पहिला करायला पाहिजे होती. ती गोष्ट त्याला वाचवण्यात उपयोगाला करायला नव्हती पाहिजे होती. आता सर्वासारव करून काही उपयोग नाही. जोपर्यंत आरोपीला कडक शिक्षा होत नाही तोपर्यंत आमचा कोणाचाच लढा इथे थांबणार नाहीये. त्यावेळेस ही जी घटना घडलेली आहे, मुलीवर जो अत्याचार झाला आहे, खरं म्हणजे त्यांच्या घरातल्या लोकांनी रंगेहात त्याला पकडून पोलिसांच्या हवाले केलेला. पण लगेच 24 तासाच्या आतमध्ये त्याचा जामीन कसा झाला? त्याला कुठले गुन्हे लावलेले आहेत? आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला चौकशी करायला गेलो तेव्हा त्यांच्या फॅमिली मेंबर्सला कळालं का तो आरोपी सुटलेला आहे. त्यांना पण शॉक बसला. पण असे कुठले गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेले आहेत, कुठले कलम लावलेली आहेत? पोक्सोच्या अंतर्गत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जायला पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्यांना खरोखर कठोरात कठोर, आज एक सचिन यादव सुटला तर असे 10 सचिन यादव, 100 सचिन यादव जन्माला येतील. आणि त्यांची ही जी वृत्ती आहे, मानसिक वृत्ती आहे, ती वाढत जाईल. आणि इथे कुठेतरी आपण त्याला आळा घालायलाच पाहिजे. आणि ही नारी आहे, ही शक्ती आहे. आणि ह्या महिला कुठेच कमी पडणार नाहीयेत या सगळ्या गोष्टीमध्ये. महिला सगळ्यांना पुरून उठणार आहेत.